तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि आपल्या मनामध्ये कपट तसंच ठेवा. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अशा म्हणणाऱ्या बाई किंवा जे बी कोणी असन ते त्यांना सर्वांना मी एक सांगू इच्छितो की त्याच बाईनं वाण द्या की जी बाई आपल्या नवऱ्याजवळ राहते. त्याच बाईनं वाण द्या, नाही तर विनाकारण ती राहते दुसरीकडं, वाण देते तिसरीकडं आणि सर्व बायांना म्हणती मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. त्याच्यामुळं मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा म्हणू नका.